नमस्कार मंडळी. आज परेलला दुर्वा आणि मी फिरत असताना बघितलं की परेल लालबाग फेस्टिवल भरला आहे. आम्ही आरेमबटच्या समोरच्या मैदानात असलेल्या या फेस्टिवलमध्ये गेलो. बघितलं तर पहिली लाकडाची खेळणी होती, मस्त छान छान खेळणी होती. रुद्राला दाखवून पुढे आलो. मालवणी मेवा होता, तो पण बघितला. त्यानंतर पुढे बघतो तर 5 मिनिटात तुम्हाला टी शर्ट छापून भेटणार होता. त्यानंतर बघतो तर बायकांची स्पेशल ज्वेलरी आणि काजू होता. देवगडचे काका होते, ड्रम रोस्टेड खारे काजू होते, आम्हाला टेस्टला दिले, 1 नंबर होते. त्यानंतर पुढे आलो आणि बघतो तर मसाले, पापड, पोहे, चिवडा, बरंच काय काय तुम्हाला खायला पाहिजे ते जत्रेतलं सगळं होतं. त्यानंतर लहान मुलांची तर एकदम मजाच होती. खूप सारे पाळणे होते. रुद्राने सगळ्यात पहिलं इथे जम्प करून वगैरे खेळला. त्यानंतर इथे मिकी माऊसचं होतं, तिथे पण खेळला. सगळं कसं कसं खेळून आम्ही बाहेर काढलं. त्यानंतर मोठा कापूस घेतला, त्याने खाल्ला. पुढे बघतो तर आगरी पोपटी होती, मासे होते, मटक्यातलं मटण होतं, कचोरी होती, मोमो होते. खूप सारे पदार्थ होते. पण नॉनव्हेज खाऊ शकत नसल्यामुळे जत्रेची मजा घेतली, आईस्क्रीम घेतलं आणि घरी जायला निघालो.